कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. अंकोला तालुक्यात महामार्गावेल्या कामा लागून ग्रामस्थांनो संताप. कारवार. अंकोला तालुक्यातल्या हिरगुट्टी हिंगा चौपदरी महामार्गाच्या कामात मूलभूत सुविधा न देता रस्त्याचे बांधकाम सुरू केल्यान ग्रामस्थांन तीव्र विरोध केलो. आंदोलनाची खबर कळताच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प संचालक शिवकुमार आणि इतर अधिकारी घटनास्थळात दाखल झाले. ग्रामस्थांन सर्व्हिस रस्तो, गटार आणि इतर सुविधा पुराय झाल्यारूच मुख्य रस्त्याचे काम करचे अशी मागणी केली. हाजी पहिले दिल्ली आश्वासना पूर्ण न करता काम केल्याचा आरोप ग्रामस्थांन केलो. अधिकाऱ्यान उरिल्ली कामां पूर्ण करचे आश्वासन दिले खरे, पण गावकऱ्यान ठोस हमी शिवाय कामाक विरोध चालूच दवरलो. ಕೆಲವು ಇನ್ನೂ 10 ಜನದ ಅಕ್ವೇರ್ ಆಗಬೇಕು ಅವರು ಏನೋ ಕಾಂಪನ್ಸೇಷನ್ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಅಂತ ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಅಲ್ಲಿ ಅವನಿಗೆಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಮೇಲೆ ಹೇರುವುದರಿಂದ ಅಲ್ಲಿಂದ ಈ ಕಡೆ ಬಿಡಬೇಡ್ರಿ, ವೆಹಿಕಲ್ ಬಿಡಬೇಡ್ರಿ. ಇವೆಲ್ಲ ಇದಾಗಲಿ ಫೈನಲ್, ಈ ರೋಡ್ ಫೈನಲ್ ಬಂದ್ಬಿಡಿ. ನಮ್ಮ ರಿಕ್ವೈರ್ಮೆಂಟ್ ಏನಿದೆ ಅವೆಲ್ಲ ಆಗಲಿ, ಆದ್ಮೇಲೆ ಇದು ಮಾಡಿ. ನಿಮ್ಗೆ ಒಳ್ಳೆ ಬುದ್ಧಿ ಕೊಡಿ ಸರ್. ಒಂದು ಒಳ್ಳೆಯದಾಗಿ साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मिळता. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात व्हायची गरज ना. कारवारातच मिळता. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मिळता एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागती इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. उडुपी श्री कृष्ण मठाचो 2024-26 पर्याय यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल उडुपी हांचे श्री पुत्तिगे मठाचे मठाधीश श्री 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 सुगुणेंद्र तीर्थ स्वामीजी हेमगेलो अभिनंदन कार्यक्रम कारवार हिंगा श्री राघवेंद्र मठ सभागृहात आयोजित केलो. या कार्यक्रमात राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी उपस्थित राहून श्री स्वामीजींचे दर्शन घेऊन आशीर्वाद प्राप्त केलो. या वेळार परबत नाईक, प्रकाशराव, RS बंट, उल्हास केणी, संदेश शेट्टी, अरुण हब्बू, अनमोल रेवणकर, गजानन कुपडे तसेच अनेक भक्त उपस्थित आशिले. ಸದಸ್ಯರೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು. ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಸಮಯವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ರಾಯರ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಪಡೆದಿದ್ದೀರಾ. ಇದೇ ರೀತಿ ರಾಯರು ಪ್ರತಿ ಬಾರಿ ನಮ್ಮ कारवारಕ್ಕೆ ಬರಬೇಕು ಅಂತ ನಮ್ಮ ಎಲ್ಲರ ಅನಿಸಿಕೆ. भटकळात जनावराली बेकायदेशीर वाहतूक. कारवार. भटकळात जनावराल्या बेकायदेशीर वाहतुकी संदर्भात 2 घटना समोर आईल असून पोलिसांनी छापा घालून एकूण 8 उंट आणि 2 बैलांची सुटका केली. पहिली घटना भटकळ ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. 21 एप्रिलाक सकाळी शिराळीतल्यान उलालकडे वयते आशिल्लो SML सम्राट लॉरीची तपासणी करताना फाटल्या भागात 8 उंटाक अमानुषपणे बांधून वाहतूक करचे दिसून आयले. जनावरांक उदक आणि चारो न दिता तेमगेली वाहतूक सुरू आशिल्ली. लॉरीत आशिल्ल्या उंटाची किंमत सुमार 3,75,000 रुपये असो अंदाज असा. या प्रकरणात मध्य प्रदेशातलो करण बाबर वय 26, महाराष्ट्रातलो सुहास सूर्यवंशी वय 22 आणि यश गोटीकंडे हेमका पोलिसांनी ताब्यात घेतले. दुसरी घटना भटकळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत बंदर रस्तो वाठारात घडली. खात्रीशीर माहितीनुसार रात्रीन पोलिसांनी छापो घालील तेन्ना कत्तल करच्याक तयार दवरिल्ले 2 बैल आढळले. तेमकां बी उदक आणि चारो न दिता क्रूरपणे बांधून दवरिले. बैलाची किंमत सुमार 2 लाख रुपये असो अंदाज असा. या प्रकरणात मोहम्मद श्याम वय 42 सहित इतरांविरुद्ध गुन्हा नोंद केला असून बैलाक सुरक्षित ताब्यात घेतले. दोन्ही प्रकरणात आरोपी विरुद्ध प्राणी संरक्षण कायदा 2020 अंतर्गत गुन्हा नोंद केला असून पोलीस फुल तपास करते आसात. पोंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला.
तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवते आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्याचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. चालकाले नियंत्रण सुटिल्यान कार अपघातात 2 जणांलो मृत्यू. कारवार. दांडेली तालुक्यातल्या करका क्रॉस आजगाव वाठारात भीषण अपघात झालो असून चालकाले नियंत्रण सुटिल्यान कारीने धाडाक धडक दिवन 2 जणांलो जाग्यारच मृत्यू झालो. धडकेची तीव्रता इतल्या आशिल्ली की कार 2 झाडांमध्ये अडकून पुराय प्रमाणात चेंदामेंदा झाली. कारीत प्रवास करते आशिल्ल्या 3पैकी 2 जणांलो घटनास्थळावरच मृत्यू झालो. चालक गंभीर जखमी झालो असून तेमका रुग्णालयात दाखल केला. मृतांची संख्या धारवाड हांचो फारूक साब आणि हळयाळचो मुदस्सीर इस्माईल मुल्ला अशी आसात. मृतदेह हळयाळ तालुक्या रुग्णालयात धाडला. पोलिसांन घटनास्थळार भेट दिवन तपास सुरू केलो. दांडेली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा दाखल केला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान. निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.